नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी हेल्थ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी भयंकर खोकल्यापासून घरच्या घरी अगदी सहजतेने सुटका करून देणारा असा खूपच सुंदर आणि चविष्ट पेय आपल्यासाठी घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने अगदी सहजतेने कितीही जुनाट खोकला असेल, डांग्या खोकला असो, जुनाट खोकला असो किंवा कोरडा खोकला असो, तरी देखील फक्त एका दिवसात बरा होतो। आणि जास्त त्रास असेल तर तुम्हाला हा उपाय 3 दिवस करायचा आहे। 3 दिवसात तुमचा कितीही भयंकर खोकला असेल तरी देखील तुमचा खोकला पूर्णपणे बरा होण्यास या उपायाने मदत होणार आहे। उपाय सांगण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे। आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे ज्येष्ठ मध। येथे मी ज्येष्ठ मधची पावडर घेतली आहे आणि खडीसाखर। खडीसाखर घेताना खड्याची खडीसाखर घ्यायची आहे। एका पात्रात 1 ग्लास भरून पाणी टाकायचे आहे आणि 1 चमचा भरून ज्येष्ठ मध पावडर आणि 1 मोठा खडीसाखरेचा खडा यात टाकायचा आहे आणि हे छान उकळवून घ्यायचे आहे। ज्येष्ठ मध व खडीसाखर ही आपल्या खोकल्याकरता खूप उपयुक्त ठरते। यामुळे साधा खोकला, डांग्या खोकला व कोरडा खोकला देखील अगदी सहजतेने निघून जाण्यास मदत होते। हे बघा, आपले मिश्रण छान असे उकळले आहे। गाळून घ्यायचे आहे। आपण जो खडीसाखरेचा तुकडा यामध्ये टाकला होता तो पूर्ण वितळला आहे। 1 ग्लास भरून पाणी घेतले होते, त्याचा बरोबर अर्धा ग्लास राहिला आहे। इतपत आपण हे उकळवून घेतले आहे। ज्या व्यक्तींना खोकला येत आहे अशा व्यक्तींनी जर हा काढा सकाळी, दुपारी व संध्याकाळी असा जर 3 वेळेस घेतला तरी देखील त्यांचा खोकला पूर्णपणे बरा होण्यास मदत होणार आहे। एकाच दिवसात तुमचा खोकला पूर्णपणे बरा होतो आणि जर जास्त त्रास असेल तर हा उपाय तुम्हाला न चुकता 3 दिवस करायचा आहे। अर्धा ग्लास भरून काढा तुम्हाला एका वेळेस प्यायचा आहे आणि सकाळी जर तुम्ही जास्त तयार करून ठेवला तरी देखील चालेल। सकाळी, दुपारी व संध्याकाळी 3 वेळेस त्याचा तुम्ही वापर करू शकतात। परंतु दुसऱ्या दिवशी पाहिजे असेल तर नवीन काढ्याचा वापर करायचा आहे। मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी हेल्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।